Praise the Lord. Magyan ko sa Chikurbeni Magandang waram sa kam Pilipinas, chedam. walang kamchilawam Kami chadaswanantla transform से tapachata बाबाचे pagwitat mechanami amen. आमेन. समय आपण डोळ्यांवर एक बरी खबर हाडली. आणि पवित्र आत्म्याधिकार बेसले नमान मरे गुरपेन वरले समय तुझी संगता स्त्रियां बितातून सदैव आणि सदैवी फॉल्ट तुझ्या खुशी चेंजेस Magawanti Maria Bakit Devacha din Maya daw Mapia sa mayan Katerina bakyang katignet Katanim karatanam Shamarna chamar Chavarara jakale amen. आपले समयाची साखर जे शब्द पूजा पढ़ून सब जाते तपामणे म्हणजे इंतजाम त्यांचा नमान मरे गुरपेन वरले समय तुझी संगता स्त्रियां बितातून सदैव आणि सदैव फॉल्ट तुझ्या खुशी चेंजेस Magawanti Maria Devacha Maya Mapia mayan Katerina bakyang Tikarataniyam Shamarna chamar Chavarara amen. jakale आणि देवाचं पोत मुनी झालं. आणि आणि आमच्यामध्ये आमच्या जिएर मध्ये नमान मरे गुरपेन वरले समय तुझी संगता स्त्रियां बितातून सदैव आणि सदैव फॉल्ट तुझ्या खुशी चेंजेस Magawanti Maria भगवते Devacha Maya वेदवचे Mapia mayan bakyang Katerina katignet Tikarataniyam karatanam Shamarna chamar Chavarara jakale amen. भगवंती देवाच्या मये आम्हा पटत विनंती कर. Kristaच्या बसण्याचा मी पासून Sabanya kami शकते bawal jagate माग्या ये समय Magesh Mamdan yang Breaker दिव्यांची yang Level bagan Kapata lewat Kristan virus Shapon dan Gatala terus Mindan siapa orang kata lagi jangan Ata jangan ज्या Kastani terus ख्रिश्चनांचं Gutsavi dan Yang itu Nacharam kare Kami नंतर Pawase to the yang जे Gurpam kami Chandas कृपाळतात Karnani स्मरणे Watman pagi करता Makta Cast त्याच Kristan ada Chat ख्रिस्तांच्या in lagi स्त्रियांबी Bripat पाहता. Amen. महिमा बापा कनी पुता कनी पवित्रात्म्या. Dasa din to semua Satani itu Sada karena Sarvata karena Amen. amin महिमा बापा कनी पुता कनी पवित्रात्म्या. Dasa din to Satani Sada pada Sarvata kesalahan Amen. amin महिमा बापा कनी पुता कनी पवित्रात्म्या. Dasa din to dosa di Satani Sada tersuatan sedang Sarvata selawatan Amen. amin देवा के लिए आप dewa मुझे रखी Dawagla berdoa Mizapana nama सर्गिंच्या Sanchar kerajaan Saran sendiri Mukada dan Tabe di Mizapur padalah रखी Padai tempat Magarab itu Samal dan पराक Salaya. kerap संभाल mengajar ससनस विषयोदी टंकाई समय आणि Sushoditanka निरंतर Exponent प्रकार Bakasan संचय Jerboholi कमेंगे Samaran समाधान Tishigate. प्रयास आमेन. सतमंता देवा सर्पद्वेतरा Tatman बापा Palwa Sarpadara सरगानी Baka विचार Sargari असणारा Vichara Jesu Staragan Krista Jesu Krista त्याच्या ऐकल्यास Jakas पुता Puta आमच्या समया Kamchasanya. जो पवित्र The थेरी Pavitra गर्भिष्ट Mary Garbesku. अवकार मरी येता जन्माला पॉन सुरू पिता कालताने Christus क्रोसिसले te अकरा Katrapusa दिवसा Tadlo जगले Tomelo त्यामुळे Anitaka टकान घेतलं Nikepilo तो Tomella Made मेल्यामध्ये Dolo उघडलं तिसऱ्या Isradita दिवसा मेल्यातली Meliantro जिवंत Jivandaro झालं. Sargar सरकार चढलं Sadlo सर्पद्वेदा Sarpadita देवपुत्राच्या Jumshim रक्तात Basla. बसला Sainta सैतांची Giovanni व्यायांची Velianchi Muxiti मुसबी करून Corvitalo. उतरलं सतमंता Tatmanta पवित्र Pavitratmya Catholic पतोरे Povitrate पोचले फक्त Pagtanso Patkanjalo. अटकनची बक्षणे Puri पुढीची change one जीवन form, पाव Susna change कृष्णाचे with. जीवन Amen. आमेन. आमचे बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव तुझे राजम कयो तुझी खुशी सरकार जाता तुझी संस्कारां जाव Am Sodis Porto आमच्या Grasa दुष्पत्रावर Zamkandi. कांदे आणि आम्ही आणि आमच्या आमची चुकलेल्या सुकलेल्या बक्षिता मुक्षिता तशा आमची तसेच पथका पत्ता बगस बघ आणि आमका आणि ताळण्यान आमका पडून देता का पडू पुण्य नका संख्यान परिवार पुण्यातल्या आमेन. नमान मरे कृपेन मरले सुमी तुझी संगता श्रामी तू सदैवन सदैव फॉल जुगशी भगवंती मरिये भगवंती देवाचे मये देवाचे आंबोपी अंकात कर अधिकारात आणि आता आमच्या आमच्या मरणाच्या वेळा मनाकडे आमेन आमेन. नमान मरे कृपेन मरले सुमी तुझी संगता श्राम तर तू सदैव आणि सदैव फॉल जुगशी चेंजेस भगवंती मरिये देवाचे मये देवाचे आंबोपी मागे आणि अंकात पप्प्या अधिकारात आणि आमच्या आता आमच्या मरणाच्या वेळा मनाकडे आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्रत्म्या साधीन स्वतःनी सदा सर्वता सर्वता आमेन. आमेन इकडी परमचे दळे आम्ही दांख्या त्या जिजरायाचे पिंतूर आमच्या मोतीन आम्ही हाडिया रायन राय आमचो सुमी तो आमचो क्रिस्त आमका वाट वरनेसो आमचो बरो गोडली त्याच्या हिंडात तो आमका सुरोसो बरो गोडली आमचो आमच्या त्या रायाचे पिंतूर आम्ही मोती हाडिया दोळे आमचे दांख्या त्या रायान आमका आमच्या जिवितान केल्ल्या अरे एका उपकारांक अर्गां दिवया त्या उपकारांचो आमी एक घडी भर उदासा काडया आमच्या जिवितान ल्हान विस्मितां घडल्यात
त्यापासून आमच्या समयात जेसू गांधी प्रत्येक तिथी नाही सवांचे आमकां सांगता आसा येवंच आसा तोच तुंच वा आमी आनी एकल्याची वाट पळयचे हे सवाल आज आमच्या मतींत ना जावन करूं आमकां कळीत आसा येवंचो आसलो आमचो सोमीच आनी मुखार येवंचो आसा तो आमचो सोमीच कशे कुरडे पळयतले तोंटे चलतात खोटकार नितळ जाल्यात केप्यांक आयकना मेल्ले जीव जाल्यात आनी दुर्बळी संतोषान जियेतात आज आमच्या जिवितांत असल्या हर एक आयेरी आसा जेजूक आमी समर्पण दिवया आमचे काम आमचे कुटुंब आमची मोगाची आमी रावचो गांव आमी रावची सुवात आमचे बिझनेस आमची सारी एक रितीचे कंत बेजाराय आमच्या समयाक आमी अर्पिया ह्या घडये जेजूच्या उतरांचेर आमी भरवसो दवरया तर जेजूची उतरां हर एक उतरां जिवाळ आनी क्रियात्मक ह्या उतरांचेर आमी भरवसो दवरया आज प्रेरकत्व आमच्या सर्वेस्वराचो प्रेरकत्व हांगासर हजर असल्या आमकां समेस्त तांचे देवून येवन दिवन मागया ह्या प्रेरकत्म्या वरवीं आमी हेरांक जेजूची खबर परगट करून आमकां जेजू आज प्रवादी जावन नेमाक करून म्हणून आयच्या दिसा आमी मागया आनी आतां आमी वडतल्यान जेजूक आमच्या रायाक आमच्या सुत्रांनी स्तुती करया हालेलुया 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 जेजू आमच्या राया हालेलुया जेजू हालेलुया आमच्या राया तुका हालेलुया वरदान हालेलुया दिता हालेलुया जेजू हालेलुया आमच्या राया हालेलुया तुका वरदान दिता जेजू वरदान म्हज्या तुका जेसू सर्वस्व वरदान हांव तुका जेसू तुका वरदान होगडाक तुका जेसू दिता स्तुती तुका वरदान जेसू तुका महिमा जेजू तुका जेसू होगडाक तुका वरदान जेजू तुका जेसू महिमा वंदिताव तुका तुका जेजू जेसू वर्णिताव तुका आराधन तुका जेसू वरदान जेजू तुका जेसू आराधन वरदान तुका तुका जेसू जेजू स्तुती होसाना तुका तुका जेसू जेजू जय जय होसाना तुका तुका जेसू जेजू होसाना तुका जय जेसू जय तुका हालेलुया जेजू हालेलुया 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 Hallelujah, हालेलुया hallelujah, हालेलुया hallelujah, जेजू hallelujah, जेजू जेजू आज hallelujah, म्हाका तूं hallelujah, प्रवादी hallelujah, जावन hallelujah, विंचू hallelujah, तुका जेजू hallelujah, hallelujah, तुझे hallelujah, उतर hallelujah, हेरांक परगट करूंक जेजू hallelujah, तुझ्या hallelujah, hallelujah, उतरांची hallelujah, कुंडाय hallelujah, तुझ्या hallelujah, उतरांचो मोग hallelujah, हेरांक कळीत करूंक जेजू तूं hallelujah, म्हाका hallelujah, hallelujah, विंचून काडलाय hallelujah, hallelujah, त्यापासून hallelujah, तुका अर्गां hallelujah. दिता जेजू अर्गां तुका जेजू Organ to अर्गां conscious तुका organ जेजू to अर्गां conscious तुका organ to जेजू conscious अर्गां तुका deed जेजू to ओगलाक conscious तुका my जेजू man to conscious ओगलाक तुका organ to जेजू conscious ओगलाक one तुका without जेजू conscious ओगलाक one तुका without जेजू ओगलाक conscious तुका जेजू हालेलुया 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 hallelujah hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah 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 Hallelujah, hallelujah, hallelujah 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 hallelujah, स्तुति hallelujah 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 तुका जेसू Vardhan तुका Jesu जेसू Vardhan tuka Jesu तुका जेसू Stuti tuka स्तुति Jesu तुका Stuti जेसू tuka Jesu स्तुति तुका Hosanna जेसू tuka नमन तुका जेसू Hallelujah हालेलुया hallelujah hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah हालेलुया hallelujah hallelujah हालेलुया जेसू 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 ससनाच्या बापा हांव तुका Kapte भेटयता kapjate आत्म्याच्या makachaptach खातीर आमच्या त्या सगळ्यांची समयाने खातीर सोडून दरा जेजू क्रिस्तची थोड्या कोड आणि रगत रगत मध्ये आत्मा पण आणि आमच्या देह आणि आमच्या सगळ्या फटकांच्या आणि शत्रूंच्या सगळ्या तुका संसाराच्या भेटयता फटकांच्या परीक्षणापासून Psalm 29 verse 11 सर्वेश्वर आपल्या परजेक सकत दितलो आपल्या पर्यंत सकत सर्वेश्वर येतलो आपल्या तलतलो परजेचेर सरेश्वर आपल्या प्रजेचे शांतीचो शांतीचा आशीर्वाद आशीर्वाद तलतलो ह्या पहिल्या कणांत आमी समर्पण दिवन मागीर आमच्या कुटुंबाचें जिवीत आमच्या कुटुंबांत असल्या हर एकल्यांचो आमी आतां उडासाक काडया आवय बापूय भाव भयणी भुरगीं घोव बायल समेस्त आमी उडासाक काडया आमची शेजारची हर एकल्यांचो आमी उडासाक काडया जेचो आशीर्वाद करपाची सकत तांचे वळण येवन दी जेचो मोग जेचो प्रेरक आत्मो तांचे देवून येवन दी
तांकां चड आनी चड आशिर्वादांनी बेसावांनी भोगून जेजूची दैवीक कृत तांचेर सदांच आसूं दिवं. आनी आयचो हो दीस सुरू करता आसतना जेजू तांच्या सांगाता रावन तांकां तूं वाट दाखय म्हणून मागया. कसलेय तांच्या जिवितांत उणेपण, निराशपण, आकांत, अशांत आसा जाल्यार ती जेजूच्या नांवान पयस सरून दी तांच्या जिवितांत मागया. आणि हे आता उत्तर भक्तीपणान रिपीट करूया. Psalm 29 verse 11. 29:11 सर्वेश्वर आपल्या सर्वेश्वर आपले परचेस परचेस सकत देतलो. सर्वेश्वर आपले सर्वेश्वर आपले परचेस शांतीचो आशीर्वाद घालतलो. आशीर्वाद घालतलो. Psalm 29 Psalm verse 29:11 सर्वेश्वर सर्वेश्वर आपल्या आपले परचेस परचेस सकत देतलो. सर्वेश्वर सर्वेश्वर आपले आपल्या परचेस शांतीचो परचेस आशीर्वाद घालतलो. Psalm Psalm 29 verse 29:11 सर्वेश्वर आपले सर्वेश्वर आपल्या परचेस सकत देतलो. परचेस सर्वेश्वर आपले सर्वेश्वर आपल्या परचेस शांतीचो परचेस आशीर्वाद आशीर्वाद घालतलो. घालतलो. जेजूच्या ठीक आहे. कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूळत काकूळत कर. कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकूळत कर. सष्णाच्या बापा ससनाच्या ससनाच्या बाप्पा हांव तुका मुगाच्या भेटयता तुझ्या ती मुगाच्या पिताची पिताच्या आमच्या समी आणि सडोंदरा जेजू ख्रिस्तची कोड आणि कोड आणि रगत आत्मानी लेपण लेपण आमच्या आमच्या पत्रांच्या पत्रांच्या सगळ्या आणि संसाराच्या सगळ्या संसाराच्या पत्रांच्या परीक्षणांच्या परीक्षणावसर ह्या दुसऱ्या गणात आम्ही प्रत्येक रीतीन मागया. आज आमकां कोणी दुखयला तर तांच्या पासून कोणी आमच्या कडेन झगडल्यात या आमकां दुखयला कठीण उतरांनी ती आमचे कडेन उलयल्यात जावं पुरो तांच्या पासून आमी मागया. कामा कडेन जावंक पुरो हेर संगतींनी आज प्रत्येक रितीन आमी समाधान दिवया तांकां. मागया आज जी कोणाक सिव्हिल आयडीचे इश्यूज आसात आज रेसिडेन्सी रिन्युअल जाते ना, मेडिकल फिटनेस येते ना, विजा हातांत आसा ह्या विजाची वेट करन आसात कसले डॉक्युमेंटेशन प्रोसेसिंग जाता आसतना अडखळ येवन आसात ते जेजूक आमी सांगया. ते अडखळ्यो जेजूच्या पवित्र नांवान नापयस जावन दीत म्हणून. आज गव्हर्मेंटात काम डिले जावन आसा तर मागया आमी आज कोणी भावाक त्या भयणीक कसली सूख नासतना तांचेर केस घाला रेसिडेन्सी कट जाल्या आणि रिन्युअल जाते ना, रिलीज दिना स्पॉन्सर तांच्या पासून आमी मागया. शांती समाधानाचो रायाचो आशीर्वाद तांचेर देवून येवं दी म्हणून. तांच्या मोतींत आसले ते किटाळ ते दुबाव नापयस जावन दी म्हणून मागया. कसली सूख नासतना आज कोणाक जैलात घाला तांच्या पासून आमी मागया. आज डिपोर्टेशनाक ऑर्डर दिला मागया आमी तांच्या पासून. आज कामाकडे बॉसाच्या उपाद्रया वरवीं काम करूंक मन ना
तो कामाचो जागो आमी सम्याक अर्पण दिवन मागया. त्या कामाड्याच्या हरी एकल्यांक पसत आमी मागया. दैवीक अमोलीक रक्तान कवर जावन ती तो एरिया. आणि हे आता उत्तर आम्ही रिपीट करूया. आयजाया Isaiah 54:17 54:17 तुझे तुझे विरोध वापरून केले केले त्यांचे शास्त्र जाऊन तुका कोणी अवकार करता जाऊन ती अवकार हरी करतात जी हरियर जे कोटी पोटकरी म्हणतो रुजू करतले. आयजाया Isaiah 54:17 54:17 तुझे विरोध तुझे वापरून विरोध केले वापरून केले त्यांचे सत्य सफळ जाऊन जाऊन छना तुका गुन्हे कोणी अवकार अवकार करतात करता ती हरियर हरी जे जी पोटकरी कोटी म्हणतो रुजू रुजू करतले. करतले. आयजाया Isaiah 54:17 54:17 तुझे विरोध तुझे विरोध वापरून वापरून केले केले त्यांचे त्यांचे साथ्या सत्य सफळ जाऊन जाऊन छना तुका तुका कोणी गुन्हे अवकार अवकार करतात करता हरियर ती जे हरी पोटकरी म्हणतो रुजू करतले. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संस्काराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कौतुक कर. जेजूच्या कठीण कष्टांच्या पाशावा मरिफात आमची आणि सगळ्या संसाराची कौतुक कर. सष्णाच्या बापा कृष्णाच्या बापांत हावताचे आमच्या सम्या आणि सुंदरा जेजू ख्रिस्ताची आत्माने दे पण आमच्या पथकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पथकांच्या प्रियपणा या तिसऱ्या कणात आम्ही समर्पण देऊन मागया प्रत्येक रीतीन आम्ही राहूनचे हा कंट्री पसत मागया आम्ही त्या कंट्रीच्या रायापसत प्रेसिडेंटापसत प्राईम मिनिस्टरापसत राजकारभाऱ्यापसत ऑफिसर्सांपसत हर एका रीतीच्या मिनिस्टरांपसत पोलीस सिब्बंदी आर्मी असं मेस्तांपसत आम्ही मागया जाणवायचं तांचे देवण आणि जे कितें ती करतात ते जेसूच्या पवित्र नावानं जेसूच्या कुशेद्वारे चलयल्लें जावं देऊन मागे आमच्या पवित्र सभेपसत आमच्या पाप साहेबापसत बिशप कार्दिनल्स याजक हर एक धर्म भाव भयण्यापसत आम्ही मागया जेसूची शुभ वार्ता प्रगट करच्या हर एकल्यापसत आम्ही मागया विंगड तिच्या मागण्याच्या ग्रुपापसत आम्ही मागया चढ आणि चढ बळवंत आणि सत्तेन ते वाढून देत मागया जेसूची पवित्र आत्म्याची सकत तांचेर वळण येऊन दिसत तांच्या कुटुंबाचेर आणि करच्या हर एका वावराचेर कसल्या स्थळल्यांक तांणी संपन्न अशें जेसू तांकां राखून व्हरून दिवंक मागया आमच्या प्रत्येक रीतीन क्राइस्ट किंग प्रेयर ग्रुपापसत लिडरापसत मार्गरेट डिसोजा तिच्यापसत हर एक कोर कमिटी असले हर एकल्यापसत इंटरसेसरी ग्रुपापसत मागया मागे आम्ही हर एक रीतीच्या मागण्याच्या ग्रुपापासून त्यांच्या लिडरांपासून आम्ही मागया जेसूच्या गणित का खुलत देवण येऊन दे पवित्रात्म्याची सखत थंयसर वळण येऊन दे म्हणून आणि ह्या आता उत्तर आम्ही रिपीट करूया Psalm 142:7 बंदकणीतलो म्हाका भायर काढ आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. Psalm 142:7 बंदकणीतलो म्हाका भायर काढ आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. Psalm 142:7 बंदकणीतलो म्हाका भायर काढ आणि हांव तुझ्या नावाची स्तुती करतलो. जेसूच्या कठीण कष्टांच्या पशावा मरिफात
आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची आमच्या आणि काकुळत सगळ्या कर संसाराची बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या आमच्या आणि संसाराची सगळ्या काकुळत संसाराची कर काकुळत बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि आमच्या सगळ्या आणि संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पशावामार्फत आमच्या आणि सगळ्या संसाराची काकुळत कर बाप्पा. कृष्णाच्या बाप्पा हांव तुका कृष्णाच्या बाप्पा हांव तुका आवडटा आवडटा तुझ्या ती मोगाच्या मोगाच्या बुटाची आमच्या सुमी आणि सोडंदरा. येशू ख्रिस्तूची कोंड आणि रगत आणि देव कोण आमच्या पातकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पातकांच्या प्रतिपणा बसून. त्या कारणात आम्ही प्रत्येक रीतीनं मागया विंगड रीतीच्या पिढ्यांत वळवळच्या आज आमच्या भाव बहिणी पसत अवघडान सांपडलेल्या हरी एकल्या पसत आज मरण पावलेल्या हरी एकल्या पसत आम्ही मागया प्रत्येक रीतीन सजना सविश्य सर्वेस तांकां लाभून दी म्हणून तांच्या कुटुंबाजरला ह्या गतावरवी उजवण जेजू तांकां दिवन दी म्हणून मागया पलगत्रींतल्या हरी एकल्या आत्म्या पसत तांच्या सुटक्या पसत आम्ही मागया आम्ही आज कॅन्सर म्हणल्या पिढ्यांत वळवळच्या हरी एकल्या भाव बहिण्या पसत आज व्हेंटिलेटरच्या हरी एकल्या पसत आम्ही मागया कष्टाने ती असतात पिढ्यान ती वळवळतात कसली पिढा म्हणली कडलीच जाते ना डॉक्टर नर्सांक आज मागया आम्ही ह्या डॉक्टर नर्सांची जाणवा येणं बदलून दे आज बिझनेस म्हणून करी नसताना लोकांच्या बऱ्यापणापासून त्यांच्या बऱ्या भलायकेपासून आस्पत्र सेवा देऊन दे म्हणून मागया आम्ही प्रत्येक रीतीन आज वेदराक लागून कष्टांच्या एकल्यापासून ताप शेळ खोंकली सुट्टा नसताना खोंकली ह्यापासून मागया भुरगीं घडये घडये शीक पडतात तांच्या पासून आम्ही मागया प्रत्येक रीतीन आज कुडींच भलायकी बरी ना जावं आज कोण एक सुरपणान कष्टातात निराशपण त्यांच्या जिवितांत तसा सुसाईड करून चिंतात सुसाईड करी नसताना जेजून दिल्ल्या जिविताच्या देण्याक अर्घां दिवन जेजूचो उपकार मागून ते जिवीत सोलोवन तांकां कृपा दिवन दिवन मागया प्रत्येक रीतीन अस्थमा अर्थरायटिस पांय गांठी दुख वळचे सगली फडाफड मायग्रेन थ्रोट इन्फेक्शन थायरॉइड हार्मोन इम्बॅलन्स स्टमक प्रॉब्लेम हे सगळ्यापासून आम्ही मागया गँग्रीन पण असं घाई गुण जाते ना त्यांच्यापासून मागया आज कोणा कांड उणे ऐकतात गळ्याची दिष्ट उणे जाऊन येता स्ट्रोक झाला हार्ट अटॅक जाता म्हणले भय आसा सर्जरी करूंक सांगल्या किडनी ट्रान्सप्लांट करूंक सांगला किडनीचे प्रॉब्लेम आसात स्टोन जाला गाल ब्लॅडर इश्यू आसात हरी एका कुडीच्या दुखी पासून प्रॉब्लेम्सा पासून जेजू कडेन मागया पण रिपोर्टा वेट करनासात पियेतात कॅन्सर कोणा कसली पिडा कोणा हे जेजूक आमी समर्पिया जेजूच्या कुर्सातान वळचे त्या मलीक रगत आम्हा समेस तांचेर पडून दिली आणि हे एकल्या की पिड्याता मुक्त करून दिवं म्हणून आम्ही मागया आणि आता उत्तर रिपीट करूया Psalm 55 verse 22
तुझे तुझे वजे वजे सर्वेश्वराचे सर्वस्वराचे तो सोड तुका आणि तो सांभाळतो तुका सांभाळतलो प्रामाणिक प्रमाणिक मनुष्याक मनशाक तो कधीच कितेंच तडळूंक तडळूंक दिवचा. दिवचा ना. Psalm Psalm 55 verse 55:22. 22. तुझे Cast वजे thy burden upon the Lord, सर्वेश्वराचेर सोड आणि तो तुका and he shall सांभाळतलो sustain thee. He प्रमाणिक shall never मनशाक तो suffer the कितेंच righteous to be दळूंक moved. दिवचा ना. Psalm 55 verse Psalm 22. 55:22. Cast thy burden तुझे upon the वजे Lord, सर्वेश्वराचेर सोड आणि तो तुका and he shall सांभाळतलो sustain thee. प्रमाणिक He मनशाक shall तो never कितेंच suffer the दळूंक दिवचा ना. righteous to be moved. जेजूच्या जेजूच्या कठीण कठीण कष्टांच्या पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. For the जेजूच्या sake of कठीण Jesus' कष्टांच्या sorrowful passion, पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the जेजूच्या sake of कठीण Jesus' कष्टांच्या sorrowful पश्चामध्ये passion, फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the जेजूच्या sake of कठीण Jesus' sorrowful कष्टांच्या passion, पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the जेजूच्या sake of कठीण Jesus' sorrowful कष्टांच्या passion, पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the sake of Jesus' जेजूच्या sorrowful कठीण passion, कष्टांच्या पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the sake of जेजूच्या Jesus' कठीण sorrowful कष्टांच्या passion, पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या for कठीण the sake of कष्टांच्या Jesus' sorrowful passion, आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the sake of Jesus' जेजूच्या sorrowful कठीण passion, कष्टांच्या पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. for the sake of जेजूच्या Jesus' sorrowful कठीण कष्टांच्या passion, पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. जेजूच्या कठीण कष्टांच्या पश्चामध्ये फात आमच्यानी सगळ्या संसाराची काकूळत कर बाप्पा. ससनाच्या बाप्पा कृष्णाच्या बाप्पा तुझ्या तुझ्या आवडीच्या पिता तुझ्या मगाच्या आजी मगाच्या पुताची पुताची आमच्या सुनी पुढे रगात स्वामी दे कोण आमच्या पटकांच्या आणि सगळ्या संसाराच्या पटकांच्या परिपूर्ण परिपणा या अक्रेच्या कणात आम्ही समर्पण देऊन माग्या ह्या युट्यूबर मागण्याचे हे मागणे ऐकूनच्या हर एक लाभाव पडण्यापासून त्यांच्या हर एक गरजापासून आता आमची हे घडी आहे आमची हर एक पिटिशन जिसूच्या कुसामणात आम्ही उभारूया या पिटिशनाची जिसूचा आशीर्वाद देऊन येऊन माग्या ह्यालाही निरसच्या हर एक भाव बहिणीचे त्यांच्या कुटुंबाचे भुरग्यांचे वडिलांचे आशीर्वाद देऊन माग्या जिलिया नमस्कार येण्यास तिच्या सर गरजांचेर तिच्या हर एका पिटिशनाचेर जेचा आशीर्वाद देऊन दे डॉली लोबो तिच्या हर एका गरजांचेर माग्या जे दुयेरे चल एक बरें काम आनी एक बरो जिवित संगातली मेळोवन दी म्हणून माग्या आज लायफ पार्टनरा पासत सोदून आसच्या हर एकल्या भाव भयण्या पासत ती आमी म्हाका उडास दवरया माग्या आम्ही ह्या लायनीर आसच्या ह्या झुमार आसच्या हर एकल्या भाव भयण्याच्या गरजां पासून आशिष रोय म्हणल्या आपल्या पासत माग्या ताची जतन घेवंक कोणूच ना आज आमचो सोमी श्रेष्ठ याजक वैजांचो वैज तो असल्या जाग्याचे त्याच्या दुताक धाडून ताचे संरक्षण करून दिवन माग्या ताची भलायकी परत येपटी ताका पाठी मेळोवन दिवन माग्या रिना म्हणल्यार भयणीच्या हर एका गरजां पासून तिच्या कुटुंबा पासून प्रत्येक रितीन माग्या प्रिया क्वाड्रस प्रीती क्वाड्रस तांच्या हर एका गरजां पासून एक बरो जिवीत असो सांगात तांच्या जिवितांत तांकां मेळोवन दी म्हणून माग्या मनीषा म्हणल्यार भुरग्या पासून आमी माग्या आज ते करार करूंक वयता आसतना ताच्या जिवितांत ताणें विंचलेलो तो लायफ पार्टनर ताच्या जिवितांत बरो सांगातीन जा ताचे हर एक कार्य आयच्या दिसांत येवचा पासून हर एक ताच्या जिवितांतले कार्य जेजूचो आशीर्वाद देऊन माग्या आज जी कोण बर्थडे सेलिब्रेट करतात एनिवर्सरी सेलिब्रेट करतात तांच्या पासून जेजूचो आशीर्वाद माग्या
मागीया प्रत्येक रितीन आज हांगासर ह्या मॉर्निंग वन्नाच्या लायनीर हेरा पासत वेळ करसूनच्या हरी एकल्या बाबळीने पासून आशीर्वाद कृपा वाढून दिलं आणि हे आता उत्तर मी रिपीट करूया Psalm 119 वर्ष 105 जे उत्तर जे मुझ्या उत्तर मुझ्या पावलाक पावलाक वाढ दिवो मुझे उजवाड वाटेसो म्हणजे वाटेसो Psalm 119 वर्ष 119 105 जे उत्तर जे मुझ्या उत्तर मुझ्या पावलाक पावलाक वाढ दिवो मुझे उजवाड म्हणजे वाटेसो Psalm 119 वर्ष 105 105 तुझे जे जे उत्तर उत्तर मुझ्या मुझ्या पावलाक पावलाक दिवो वाढ उजवाड मुझे म्हणजे वाटेसो येसूच्या कठीण येशूच्या कठीण कष्टांच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमची आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येशूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट कर काकूट बापा कर बापा येसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर बापा येसूच्या कठीण कष्टांच्या पश्चामरिफात आमच्या आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरिफात पश्चामरिफात आमच्या आमची आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरिफात पश्चामरिफात आमची आणि आमच्या सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरिफात Compassion. Have mercy आमची on आमच्या me, आणि Lord. सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या Compassion. पश्चामरिफात पश्चामरिफात Have आमच्या mercy आमची on आणि me, सगळ्या सगळ्या Lord. संसाराची संसाराची काकूट काकूट कर कर बापा बापा येसूच्या येसूच्या कठीण कठीण कष्टांच्या कष्टांच्या पश्चामरिफात पश्चामरिफात Compassion. आमची आमच्या आणि सगळ्या सगळ्या संसाराची संसाराची काकूट काकूट संसाराची कर कर बापा बापा ये हे भगवंता ये देवा भगवंता भगवंता ये देवा देवा ये Almighty भगवंता one, भगवंता Holy मोठा One, ये देवा One, भगवंता have भगवंता mercy on आमची us, आणि Holy भगवंता One. सगळ्या मरा आमच्या संसाराची सगळ्या Holy काकूट God, कर संसाराची बापा Almighty काकूट One, Holy कर Immortal ये One, have भगवंता mercy देवा on भगवंता ये us, देवा Lord. भगवंता हे बळवंता ये भगवंता भगवंता बळवंता Holy देवा God, आमची आणि भगवंता सगळ्या Almighty मरा One, आमच्या संसाराची Holy सगळ्या काकूट कर Immortal One, संसाराची काकूट have कर ये mercy on us, भगवंता Holy देवा भगवंता One. ये देवा हे भगवंता भगवंता बळवंता बळवंता ये हे भगवंता भगवंता मरा हमारा आमच्या सगळ्या संसाराची काकूट कर हालेलुया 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 प्रतिविधान हालेलुया भाग्यामी हालेलुया हालेलुया कॅन्सर हालेलुया रोलवरच्या हालेलुया एनेट आवे हालेलुया सिल्विया हालेलुया संतोष हालेलुया ॲव्रिल आणि सर अर्गांत बापा अर्गांत सर स्वर्गात भुरग्यांपासून चॉकलेट अर्गांत मागे आम्ही आमच्या चॉकलेट सर नगरगात भुरग्यांपासून कन्या एक्झाम भरूनच्या हरी स्वर्गात एकल्या स्वर्गात भुरग्यांपासून स्वर्गात स्वर्गात युवजनापासून सगळा स्तुती तुका आयच्या दिसात जिजू तांच्या संगत राहून तांका वाट वरून मारतो त्याला निरसच्या हरी एका बाबने पुस्तक हालेलुया मागे हालेलुया हालेलुया हेनरी फर्नांडिस मरिया हालेलुया प्रतिष्ठा हालेलुया सिल्विया हालेलुया हालेलुया सॅन्सिया हालेलुया ऑस्टिन हालेलुया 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 क्रिस्टल डॅरिल दिव्या Hallelujah, जसिंता hallelujah, कॅथी hallelujah, कॅनविन hallelujah, hallelujah, किशोर hallelujah, hallelujah, विडा hallelujah. Jesus, लीना Jesus, लीना Jesus, वाल्स Jesus, लिडविन Jesus, वलेरियन Jesus, सॉलन Jesus, Jesus, सोनल Jesus, ऑस्टिन Jesus, Jesus. मार्गरेट सोजा Argan, Jesus, विस्कॉट Argan, Jesus, Argan, तुका Jesus, Argan, नॅन्सी तुका Jesus, डेसा तुका Jesus, महिमा. Maria, Nancy Argan, Lobo, Pradeep hallelujah, Menezes, Praveen hallelujah, John, hallelujah. Priya Anil Angelo, Hallelujah, hallelujah, Sunita, hallelujah, Veronica hallelujah, Castellino, hallelujah, Linda, hallelujah, Rocky, hallelujah, Renvi, hallelujah, Arun, hallelujah. Teresa, Kashmir, Trevor, सर्व Hallelujah, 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 जेसू hallelujah, तुझो hallelujah, आशीर्वाद तांचेर देऊन Jesus, आयच्या Jesus, दिसा तुझ्या Jesus, उतरांद्वारी तरी सोलूंक तुझं तू कृपादी Jesus, मरियमचे मये Jesus, तुझ्या Jesus. भुरग्यांची मागणी तू मानून घे मये आणि तुझ्या पुता लागी आम्हा सगळे तपासून तू विनंती कर म्हणून तुझ्या लागी आम्ही कलतेपणे विनंती करता नमान मरिये कृपेन भरलेले समी तुझे सांगता स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या खुशीचे फळ जेसू Holy Mary, Mother of भगवती God, मरिये pray for us देवाचे sinners महिमा now and in the hour for that. Amen. मरणाच्या वेळार आमेन. जगळे आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक As it अशा was in आधी the beginning, स्वतः आणि now shall be, सदा world without सर्वदा end. Amen. आमेन. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक जसा As आधी it was in the स्वतः आणि beginning, now सदा shall be, world सर्वदा without end. आमेन. Amen. महिमा बापाक आणि पुत्राक आणि पवित्र आत्म्याक As it जसा was आधी in the beginning, स्वतः is आणि now सदा shall be, world सर्वदा without end. आमेन. Amen. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise the Lord. Thank you, Jesus. Praise to you, Lord Jesus. Worship you, Jesus. Praise you, Jesus.